नमस्कार. दिवाळी आलेली आहे. वर्षाचा सर्वात मोठा सण असा दिवाळीचा असतो. दिवाळी कधीपासून सुरू होते आणि कधी संपते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वसुबारस या दिवसापासून म्हणजे दिवाळी साजरी केली जाते. 21 ऑक्टोबर 2022 वार शुक्रवार या दिवशी वसुबारस आहे आणि या दिवशी सुवासिनी बायकांनी सांजवेळी किंवा दिवे लागण्याच्या वेळी गायीची पूजा करायची आहे, गाई वासराची. आणि गाई वासरू नसेल तर छोटी मूर्ती जी असते गाई वासराची तिची पूजा केली तरी चालू शकतं. तसेच 22 ऑक्टोबर 2022 वार शनिवार या दिवशी धनत्रयोदशी आणि दीपदान हे दोन्ही याच दिवशी आलेले आहे. या दिवशी धनधान्यांची पूजा तसेच मौल्यवान वस्तू किंवा सोने तुम्ही या दिवशी घेऊ शकता. ते शुभ मानलं जातं आणि त्याची पूजा करतात आणि धन्वंतरी ची पूजा केली जाते आणि मृत्यूची देवता असलेले यमदेव यांना दीपदान केले जाते, म्हणजेच कणकेचा दिवा दक्षिणेला लावला जातो. आणि 24 ऑक्टोबर 2022 वार सोमवार या दिवशी लक्ष्मीपूजन, नरक चतुर्दशी, अभ्यंगस्नान आहे. या दिवशी पहाटे लवकर उठून सुगंधित तेल आणि उटणे लावून आंघोळ करणे. स्नानासाठी शुभ वेळ आहे सकाळी 5:06 पासून 6:57 आहे. संध्याकाळी लक्ष्मीपूजन करावे. लक्ष्मीपूजनासाठी शुभ वेळ आहे संध्याकाळी 6:08 पासून चालू होते आणि 8:38 आहे. म्हणजे पूजा करण्याचा कालावधी आहे. या दिवशी पहाटे लवकर उठून आंघोळ करून घरातील स्त्रियांनी जे लहान मुलं असतात, पुरुष मंडळी असतात, त्यांना ओवाळायचं आहे आणि ओवाळून झाल्यानंतर जी काही आपण मिठाई केलेली असते ती त्यांना खायला द्यायची आहे किंवा सर्वांनी मिळून खायची आहे. असा हा दिवाळीचा सण सगळ्यांना एकत्रित घेऊन येणारा असतो. तसेच 26 ऑक्टोबर 2022 वार बुधवार या दिवशी दीपावली, पाडवा, भाऊबीज, अभ्यंगस्नान आणि बलिप्रतिपदा आहे. या दिवशी दाराला झेंडूच्या फुलांचं तोरण बांधायचं आहे आणि पूजा करायची आहे. दारामध्ये सुंदर रांगोळी या दिवशी संध्याकाळी सौभाग्यवती स्त्रिया पतीला औक्षण करतात आणि दीर्घायुष्य लाभावं म्हणून प्रार्थना करतात. आणि तसेच या दिवशी भाऊबीज सुद्धा आहे. भाऊबीजेला बहीण भावाकडे ओवाळण्यासाठी येते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी औक्षण करते. अशा पद्धतीचा हा दिवाळीचा सण सर्वांना एकत्र आणणारा ठरतो आणि दिवाळीचा सण म्हणजे आनंदाचा, भरभराटीचा असा सर्वांना सुखमय आणि आनंदमय जावो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला तर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल.